हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आवर चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आणि आज आपण बघणार आहोत एक DIY व्हिडिओ युझिंग कार्डबोर्ड बॉक्सेस. माझ्या घरात खूप कार्डबोर्ड पडीक होता, सो म्हणून मला काहीतरी करूया आणि त्याचा व्हिडिओ पण बनवूयात. सो हिअर इट इज. पण त्याआधी तुम्ही व्हिडिओ बघण्याआधी प्लीज ह्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, मग ती घंटा पण नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही नेमकं मंडे आणि फ्रायडेला कधी व्हिडिओ अपलोड केले. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट्समधनं नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.